वेलकम टू भावनाज वर्ल्ड। आज मी गटारी निमित्ताने चिकन KFC स्टाईलमध्ये बनवत आहे। तर ऋषभसाठी मी हे चिकन पॉपकॉर्न बनवलेले आहेत। मी स्वच्छ चिकन धुवून आणि त्याचे थोडे छोटेसे असे पीस करून घेतले आहेत आणि त्याला आता मी आलं लसूण पेस्ट लावते। त्यानंतर त्याच्यामध्ये काळी मिरी पूड तुम्ही तुमच्याप्रमाणे घ्या। त्यानंतर काश्मीरी मिरची पूड, मी लहान मुलांसाठी करत आहे त्यामुळे खूप कमी तिखट घेतलेलं आहे। रेड चिली सॉस 1 चमचा, व्हाईट विनेगर आणि सर्व मिक्स करून घ्यायचं। आता चवीपुरता मीठ घालायचं आणि मग हे सगळं मिक्स करून मॅरिनेशनला अर्धा तास ते 1 तास ठेवायचं। एक वाटी मैदा घेतला आहे, त्याच्यात 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर, मीठ, लाल मिर्च पावडर आणि काश्मीरी मिरची पूड, तुम्ही काळी मिरी पूड पण टाकू शकतात आणि थोडेसे कॉर्नफ्लेक्स। मी ते जरा बारीक करून टाकते, त्याच्यामुळे ते पॉपकॉर्नला कुरकुरीतपणा येतो। आता मॅरिनेटेड चिकनचे पीसेस आहेत ते ह्या मिश्रणामध्ये टाकायचे आणि एकदा घोळवून घ्यायचे। मी एक साईडला अंड फोडून घेतलेलं आहे आणि त्याचंही एका साईडला मिश्रण आहे। तर आता हे चिकनचे पीसेस आहेत ते मी अंड्याच्या बॅटरमध्ये टाकते आणि ते व्यवस्थित कवर अप करून घेतल्यावर परत ते ह्या पिठाच्या मिश्रणात टाकायचे। मी हे सगळे पीसेस करून घेते। एका साईडला मी कढई तापत ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे। आता तेल तापल्यावर हे पीसेस आहेत ते फ्राय करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवलेली आहे मी। तर आता चिकन पॉपकॉर्न खाण्यासाठी रेडी आहेत। तुम्ही या गटारीला हे चिकन पॉपकॉर्न नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कसे झाले होते। लहान मुलांना खूपच आवडतील। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।